पाड पडून आयडा ती म्हाका ट्रास सांगायला मुगो वय तिंग ट्रास सांगायला झाडाचे गेल्या झाडाचे म्हणा माडाचे गेल्या माडाचे म्हणा इंग्लांड सगळं हसताय सारखी आयडिया हुंय हा तू बेगीन यो कोण आवडो रे तू आवडी तो काय म्हाका आयडिया मेळा हिंगा कोण आयडिया अरे हे रे मोबायला घाता येते एशकोन घाता येते रे मेळा ते एशकोन अरे ते आयडिया न्हू ते आयडिया सिम हा आयडिया सिम आवडो आवटे तुम मरे रा रे तुम हे साइड मोयताय रे अब ऐसे होइताले भोपा को अरे जान मरे तो मको अपोलो कैसा अपोल रे बाजार गांधी मार्केट में बैठे थे अरे आणि को कोई कालू न्यू आया कैसा अपोल तो अरे वो अपोल नो आईफोन मरे या वो तू मजा बंडी मरे होते रेस्टोरेंट गए थे कैमरा